सत्ता संघर्षाचा महाफैसला। वेंगुर्ल्यामध्ये भाजपने निर्विवाद सत्ता मिळवलेली आहे। भाजपचे दिलीप गिरप नगराध्यक्ष पदाचे उमेदवार 430 मतांनी विजयी झालेले आहेत। तर या ठिकाणी भाजपचे तब्बल 15 नगरसेवक हे निवडून आलेले आहेत। आपल्या सोबत आहेत 15 नगरसेवक निवडून आलेले आहेत आपल्या सोबत आहेत, जे या ठिकाणी थांड मांडून बसले होते। जिल्हा बँक अध्यक्ष मनीषजी दळवी आज किंग मेकर ठरले आहेत वेंगुर्ल्याचे। आपल्या सोबत आहेत मनीषजी दळवी। आज निर्विवाद सत्ता भाजपची आलेली आहे वेंगुर्ल्या नगर परिषदेवरची, काय असेल पहिली प्रतिक्रिया? भारतीय जनता पार्टीवर वेंगुर्ला वासियांनी दुसऱ्यांदा जो विश्वास दाखवला आहे त्याबद्दल मी मनापासून या वेंगुर्ला वासियांना नतमस्तक होतोय, त्यांचे आभार व्यक्त करतो की त्याने एवढं घवघवीत अशा प्रकारचं यश या भारतीय जनता पार्टीच्या आमच्या उमेदवारांवर, आमच्या नेतृत्वावर आणि या ठिकाणी आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, आदरणीय नारायणराव राणे साहेब आहेत, आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणे यांच्या नेतृत्वावर विश्वास जो दाखवला आहे आणि या चारही नगर परिषदांमध्ये एक हाती विजय हा वेंगुर्ला नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि हा विजय मिळवून दिल्याबद्दल त्यांचे त्यांनी जो विश्वास दाखवला तो निश्चितपणे आम्ही सहकार्य पहिल्या सुट्टीपासून नगराध्यक्ष पदाची उमेदवार दिलीप गिरप आघाडी घेतली होती। काय सांगाल त्याबद्दल? थांड मांडून होतात कसा या फळ मिळालेला आहे, काय सांगाल? आम्ही सुरुवातीपासूनच सांगत होतो की या वेंगुर्ला नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीची एक हाती सत्ता येईल आणि म्हणून ज्या पद्धतीने प्रचार यंत्रणा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी राबवली, सोबतच्या माझ्या सगळ्या सहकार्यांनी राबवली, याचा खरं म्हणजे हा मिळालेला रिझल्ट आहे। आणि या ठिकाणी माझ्या सगळ्याच नेत्यांनी या ठिकाणी आम्हाला जो दिलेला पाठबळ होतं त्या पाठबळाचा हा आलेला रिझल्ट आहे। निश्चितच आपल्या सोबत आहेत तालुकाध्यक्ष बाबू परब। आज त्यांनी या ठिकाणी गुलाल उधळलेला आहे। त्यांनी सुद्धा बरेच कष्ट घेतलेले होते विजयासाठी। आभार मानतो, त्यांनी परत एकदा आपल्यावर विश्वास दाखवलेला आहे आणि ह्याचबरोबर माझ्या वेंगुर्ला तालुक्यातील माझ्या पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी देखील मिळलं आणि हा विजय आपण त्यांना समर्पित करतोय की सगळ्या कार्यकर्त्यांनी एक ठिकाणी एक मताने जो काही ताकद लावली आणि त्यामुळे आपण विजय संपादित केला। त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे खासदार सन्माननीय राणे साहेब, दुसरे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय चव्हाण साहेब आणि तसेच सगळ्यांचे युवा कार्यकर्ते, महाराष्ट्र राज्याचे मंत्री सन्माननीय नितेशजी राणे पालकमंत्री यांनी सुद्धा आम्हाला भरघोस अशी साथ दिली आणि त्यांच्या या सगळ्या प्रयत्नामुळे आज आपण हा विजय संपादन करू। निश्चितच कार्यकर्त्यांचा विजय सांगितलेला आहे। दुसरे आपल्या सोबत आहेत या ठिकाणी ज्यांनी या वेंगुर्ला ठाण मांडून होते महेश सारंग आपल्या सोबत आहेत, काय सांगाल? आपल्या पहिली प्रतिक्रिया काय असेल? हा विजय आहे, हा कार्यकर्त्यांचा विजय आहे। इकडची जी संघटना आहे ही भारतीय जनता पार्टी फार मजबूत आहे आणि त्या संघटनेच्या माध्यमातून हा विजय मिळालेला आहे। दुसरा विषय आपले आदरणीय राणेसाहेब असो, आपले चव्हाण साहेब असो किंवा आपले पालकमंत्री नितेश साहेब असो, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही निवडणूक प्रक्रिया ही पूर्ण केलेली आहे आणि त्याचा यश आपल्याला दिसतंय। आपल्याला जवळपास 15 ते 16 सीट आता इकडे निवडून आलेले, नगराध्यक्ष पण आपल्या मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत आणि हा पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आज आपल्याला सर्वांना दिसून आली आहे। निश्चितच या ठिकाणी जल्लोष होतोय। आपल्यासोबत भाऊ देसाई सुद्धा आहेत। 16 नगरसेवक खरं तर हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा विजय आहे, कारण जे भारतीय जनता पार्टीचा पक्ष हा मुळात कार्यकर्त्यांचा पक्ष मानला जातो आणि कार्यकर्त्यांच्या यशावर भारतीय जनता पार्टीचं यश अवलंबून असतं। त्यामुळे हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा विजय आहे आणि त्याचप्रमाणे गेल्या 5 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षांनी जी केलेली विकास कामं होती या विकास कामाला सर्व वेंगुर्ला वासियांनी समर्थ अशी साथ दिली, त्यामुळे भरभरून असं यश या भारतीय जनता पार्टीला मिळालेलं आहे। यापुढे सुद्धा जे विकासाचा जो घौडदौड आहे ही अशी चालू राहणार आहे आणि भविष्यामध्ये आपला भारतीय जनता पार्टीचा जो गड आहे, कारण त्यावेळी निवडणुका झाल्या त्यावेळी फक्त एकमेव नगरपालिका ही भारतीय जनता पार्टीच्या अधिपत्याखाली आली होती आणि त्यानंतर तेच सातत्य यावेळी सुद्धा भारतीय जनता पार्टीने टिकवून ठेवलेलं आहे। त्यामुळे सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो। आमचे सर्व
नेते मंडळी आदरणीय राणेसाहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, पालकमंत्री नितेश राणे असतील, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत असतील, आपले जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांच्या सर्वांच्या समर्थ साथीमुळे हा आपण यश मिळवू शकलो. त्याबद्दल आम्हाला सर्वांना अभिमान आहे. धन्यवाद. निश्चितच भाजपचा जल्लोष होतोय, कारण या ठिकाणी निर्विवाद सत्ता ही भाजपने मिळवलेली आहे. तब्बल 16 जागांवरती विजय संपादन केलेला आहे. तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिलीप गिरप हे तब्बल 430 मतांनी या ठिकाणी विजयी झालेले आहेत. मोठा विजय वेंगुर्ल्यात भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी मिळवलेला आहे. निश्चितच या ठिकाणी आपण बघू शकतात की जल्लोष या ठिकाणी साजरा होतोय भाजपकडून.